दोडामार्ग आई मार्गावरील माटणे काटा इथं दोन दुचाकींची समोरासमोर भीषण धडक होऊन झालेल्या अपघातात गोवा राज्यातील मये येथील दीपक हरमलकर वय 45 यांचा जागीच मृत्यू झालाय, तर राम सुरेश गवस वय 25, गणू उसपकर वय 27 आणि जयराम शिरोडकर वय 30 हे गंभीर जखमी झालेत। त्यांना पुढील उपचारासाठी गोव्यातील म्हापसा येथील रुग्णालयात हलवण्यात आले। मिळालेल्या माहितीनुसार आई मार्गावरून दोडामार्गच्या दिशेने येणारी दुचाकी आणि दोडामार्गहून आईच्या दिशेने जाणारी दुचाकी यांची माटणे काटा इथं समोरासमोर जोरदार धडक झाली। अपघाताची तीव्रता इतकी भीषण होती की दोडामार्गच्या दिशेने जाणारी दुचाकी सुमारे 50 मीटरपर्यंत फरफटत गेली। अपघातानंतर स्थानिक ग्रामस्थांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत जखमींना मदत केली। यामध्ये जिल्हा परिषद सदस्य दीपक गवस, समीर रेडकर, पिकी कौठणकर, आनंद तळणकर, संजय सातार्डेकर, अतुल मळीक, ओंकार रेडकर तसेच दोडामार्ग पोलिसांनी बचाव कार्य करत जखमींना उपचारासाठी रवाना केलं। दरम्यान आमदार प्रेमेंद्र शेठ यांनी हॉस्पिटलमध्ये येऊन मृत तरुणाच्या कुटुंबियांची भेट घेतली। या भीषण अपघाताची नोंद दोडामार्ग पोलीस ठाण्यात करण्यात आली असून अपघाताचं नेमकं कारण शोधण्यासाठी अधिक तपास सुरू आहे।